आता तुमचे व्ह्यूज, वॉच टाइम, सबस्क्रायबर्स, लाईक, डिसलाईक सगळं काही अगदी डाऊन जाणार आहे, कारण यूट्यूबचा एक नवीन अपडेट आलेला आहे आणि आजपर्यंतचा तो सर्वात बेकार अपडेट आहे, तो भंगार अपडेट यूट्यूबने काढलेला आहे। हा व्हिडिओ संपूर्ण बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती भेटून जाणार आहे। आणि मागच्या व्हिडिओमध्ये सार्थक क्रिएशन यांनी अगदी बरोबर उत्तर दिलं होतं, त्यामुळे सार्थक भाई तुमचं खूप खूप अभिनंदन। जर पुढच्या व्हिडिओमध्येही तुम्हाला तुमचं नाव घ्यायचं असेल किंवा माझ्याकडून इंस्टाग्रामला मेन्शन करायचं असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा। कुठल्या वेळेला कुठला लोगो दिसते हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका। आणि जर तुमचं उत्तर बरोबर निघालं तर तुम्हाला माहीतच आहे मी काय करतो। ओके, सो मित्रांनो, या साईडला तुम्हाला आता माझ्या मोबाईलची स्क्रीन दिसत असेल आणि यामध्ये मी आता यूट्यूब ओपन केलेला आहे। तुम्हाला थोडा बॅकग्राऊंड नॉईज येत असेल तर सॉरी, साईडला थोडं काम चालू आहे। आणि मी जसंच इथे थोडं स्क्रोल डाऊन करतो, एक यूट्यूबचा नवीन अपडेट आलेला आहे। तुमचे जे व्हिडिओ आहे तो आता ऑटो प्ले होऊन जाणार आहे। फॉर एक्झाम्पल मी आता इथे तुम्हाला दाखवून देतो, हा व्हिडिओ मी अजूनही ओपन नाही केलेला आहे, तरीही हा व्हिडिओ प्ले व्हायला सुरुवात झालेली आहे। इथून मी याचा ऑडिओ सुद्धा कमी जास्त करू शकतो। 2,75,000 सबस्क्रायबर्स करणे ही मोठी गोष्ट नाही आहे, मोठी गोष्ट नाही आहे। आणि इथे तुम्ही बघू शकता व्हिडिओ पण प्ले होत आहे, ऑडिओ पण अगदी बरोबर चालत आहे। इथून मी हा जो टाइमलाईन आहे ही सुद्धा कमी जास्त करू शकतो, म्हणजे आता तुमच्या ऑडियन्सला व्हिडिओवरती क्लिक करायची अजिबात गरज नाही आहे। तो जसंच तुमचा व्हिडिओ असा समोर बघणार, डायरेक्ट तुमचा जो व्हिडिओ आहे तो प्ले होणार, ऑडिओ पण तो इथून बंद चालू करू शकतो। त्यामुळे आता तुमचे व्ह्यूज, लाईक्स, सबस्क्रायबर्स, वॉच टाईम सगळं काही डाऊन होणार आहे। आणि ज्यांचं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे त्यांच्यासाठी सुद्धा ही बॅड न्यूज आहे, कारण मित्रांनो आता जर कोणीही तुमच्या व्हिडिओवरती क्लिकच नाही केलं तर त्याला ॲड नाही दिसणार। जर त्याला ॲड नाही दिसली तर तुमचा रेव्हेन्यू कुठून जनरेट होणार? आणि जर तुमचा एक चॅनल असेल जे मॉनिटाईज नाही झाला तर इथून तुमचा 4,000 तास जे कंप्लीट करावं लागते आपल्याला वॉच टाईम, तो इथून कसा कंप्लीट होणार? कारण व्हिडिओच ओपन नाही झालेला आहे। सो तुमचे जे आहे ते 4,000 तास कसे कंप्लीट होणार? आणि मित्रांनो, मी ही वाला जो अपडेट आहे तो ब्राउझरमध्ये पण चेक केला, डेस्कटॉप मोडमध्ये, लॅपटॉपमध्ये। सो तिथे हा अपडेट नाही आलेला आहे, फक्त हा जो अपडेट आहे तो मोबाईल ॲपसाठीच आलेला आहे। आणि हा अपडेट आपल्याला बंद सुद्धा करता येतो। आपल्याला हा जो अपडेट आहे तो मॅन्युअली ऑफ करावा लागेल। त्यासाठी मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, इथे तुमच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, सेटिंगमध्ये जायचं आहे, इथे जनरलमध्ये गेल्यानंतर इथे प्लेबॅक इन फीड्स हे जे ऑप्शन आहे त्याला तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला ऑफ करून द्यायचं आहे। जसंच तुम्ही इथे ऑफ करतात तुम्ही इथे बघू शकतात, मी एकदा रिफ्रेश करतो आणि त्याच्यानंतर हा जो अपडेट आहे तो बंद राहणार आहे। म्हणजे आता प्लेबॅक इन फीड्सचा जो ऑप्शन आहे तो तुम्ही बंद केल्यामुळे एकही व्हिडिओ इथे फीडमध्ये चालू नाही राहणार। पण ज्यांनी त्यांचं यूट्यूब अपडेट केलेला आहे त्यांना हा जो अपडेट आहे तो ऑटोमॅटिकली ऑन भेटणार आहे। त्यामुळे तुम्हाला हा अपडेट कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा। मला तरी हा अपडेट अजिबात नाही आवडला असेल। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कारण डिसलाईकचं बटन गेलेलं आहे त्यामुळे डिसलाईक करून तर काही फायदा नाही आहे। चला भेटूया का पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र।